स्वाद आविष्कार चॅनलमध्ये मी वैशाली गायकवाड आपले खूप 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 मनपूर्वक स्वागत करत आहे। आज आपण माशाचं सुकं कसं बनवायचं ते पाहणार आहोत। नेहमी आपण माशाचा रस्सा किंवा तळलेला मासा बनवत असतो, तर माशाचं सुकं देखील तितकंच छान लागतं। चला तर मग पाहूया कसं बनवायचं ते। या ठिकाणी साहित्यामध्ये मी अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, 2 इंच आल्याचा तुकडा, 20 ते 30 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे। या ठिकाणी मी 1 किलो वांब घेतलेले आहे। ही धरणाची वांब आहे। शक्यतो धरणाचा किंवा नदीचाच मासा चवीला चांगला लागतो। तर आज आपण 1 किलो माशाचं सुकं पाहणार आहोत। तेल घेतलेलं आहे 7 ते 8 चमचे। मासा जास्त असल्यामुळे मी हे प्रमाण घेतलेलं आहे। तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। तुम्ही या पद्धतीने कोणत्याही माशाचं सुकं बनवू शकता। अतिशय टेस्टी लागतं हे माशाचं सुकं। आता आपला मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे। यामध्ये आपण लाल तिखट टाकणार आहोत, म्हणजे घरचा कांदा लसूण मसाला टाकून घेणार आहोत। यामध्ये हिंग टाकत आहे पाव चमचा आणि 4 चमचे या ठिकाणी मी घरचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे। व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि त्यामध्ये वांबचे तुकडे टाकून घेत आहे। एकदमच मोठी वांब आहे, त्यामुळे मोठे मोठे तुकडे दिसत आहेत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेत आहे। आता आपण यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत। मी या ठिकाणी अर्धा ग्लास गरम पाणी टाकत आहे। खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला हे सुकं बनवायचं आहे। यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेत आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करणार आहे। तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी खूप कमी पाणी टाकलेलं आहे, कारण मासा हा आपण सुकं बनवणार आहोत आणि माशाला पाणी भरपूर सुटतं। मासा शिजायला कमी वेळ लागतो, त्यामुळं कमी पाणी टाकलेलं आहे। आता आपण याच्यावरती झाकण ठेवून मंद गॅसवर मासा शिजत ठेवणार आहोत आणि जवळजवळ 5 मिनिटानंतर मी आता झाकण उघडून तुम्हाला दाखवत आहे की कशा पद्धतीनं या माशाला पाणी सुटतं। तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी भरपूर असं पाणी सुटलेलं आहे माशाला, त्यामुळं सुरुवातीलाच मी कमी पाणी टाकलं होतं। खूप असं भरपूर पाणी सुटतं माशाला आणि पटकन शिजतो मासा। तर आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं शिजवून घेणार आहोत। त्यापूर्वी यामध्ये मी कोकम टाकत आहे, 2 कोकम टाकलेले आहेत। 10 मिनिटं आपण शिजत ठेवणार आहोत आणि 10 मिनिटातच आपला मासा शिजलेला आहे। पण मी या ठिकाणी असं सुक्कं बनवलेलं आहे। तुम्ही लपतबं थोडंसं ओलसर असं ठेवलं ना तरी देखील खूप सुंदर लागतं हे माशाचं सुक्कं। त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करा। अतिशय सोपी पद्धत आहे करण्याची। आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील दाबा। थँक्यू।